श्री स्वामी समर्थ. चला तर मग आज आपण गवारीची भाजी बनवूया. त्यासाठी मी कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. जिरे, मोहरी, हळद टाकून, कांदा टाकून मस्तपैकी परतून घेतलेलं आहे. तसेच मस्त अशी कोवळी गवारी नीट करून घेतलेली आहे. ती धुवून घेतलेली आहे आणि तीही तेलामध्ये टाकलेली आहे. गवारी मस्तपैकी भाजून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये मी 1 चमचा गरम मसाला घातलेला आहे आणि कांदा लसूण मसाला घातलेला आहे. हे छान असं मस्तपैकी परतवायचं आहे. गवारी एकदमच कोवळी आहे, त्यामुळे जास्त पाणी घालण्याची गरज नाहीये. वरतून थोडं मीठ घातलेलं आहे आणि गरम पाणी थोडंसं घातलेलं आहे. उकळी आल्यानंतर शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. मस्तपैकी अशी ही सुकी भाजी तयार होणार आहे. आमच्याकडे गवारी ही खूप महाग म्हणजे 120 ते ₹150 किलो आहे. मंडळी तुमच्याकडे गवारीचा दर कसा आहे ते कमेंट करून मला नक्की सांगा. थँक